नमस्कार मंडळी, मी नूतन सरमळकर. स्वागत आहे आपलं माझ्या ग्रीन कुझिन चॅनेलवर. श्रावण सुरू झालेला आहे आणि आपण छान छान नवीन नवीन रेसिपी करतो आहोत. आपला आहारही आता सात्विक झालेला आहे. या रेसिपींमध्ये आपल्याला काही गोड पदार्थ हवे असतात, जसं की नैवेद्यासाठी हवे असतात किंवा रात्री उपवास सोडतानाही आपल्याला काहीतरी गोड हवं असतं. तर आजची आपली ही रेसिपी अशीच आहे. पायनॅपल पॅनकेक करणार आहोत आपण आणि याच्याबरोबर एक छानसं डीप करणार आहोत. चला तर मग बघूया आजची आपली रेसिपी पायनॅपल पॅनकेक. याच्यासाठी इन्ग्रेडियंट्स आपण बघूया काय काय लागतील. पाऊण वाटी तांदूळ हे आपण जाड घेऊ शकता. उडदाची डाळ अर्धी वाटी, चण्याची डाळ अर्धी वाटी, मुगाची डाळ अर्धी वाटी आणि पोहे अर्धी वाटी. हे सगळं स्वच्छ धुवून फक्त 2 तास भिजत ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवल्याने ते आंबतं, तर आपल्याला ते पीठ आंबट नको आहे, त्यामुळे हे स्वच्छ धुवून फक्त 2 तास भिजत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण पिना कोलाडा डीप करणार आहोत. त्याच्यासाठी घेतलं आहे 1 वाटी खवलेला नारळ, साखर घेतली आहे 2 ते 3 टेबलस्पून, थोडंसं जिरं घेतलं आहे, एक पायनॅपल घेतलं आहे. याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. यातलं थोडंसं पायनॅपल आपण डीपमध्ये वापरणार आहोत आणि थोडंसं पॅनकेकमध्ये. चवीपुरतं मीठ आणि साजूक तूप घेतलं आहे, जवळजवळ 2 ते 3 टेबलस्पून. चला तर मग करूया सुरू आजची रेसिपी. डाळी आपल्या भिजून तयार आहेत. आता आपण या वाटून घेऊया. डाळी, पोहे, तांदूळ हे आपण अगदी बारीक वाटून घ्यायचे आहेत. जितकं होईल तितकं हे बारीक करायचे आहे, बिलकुल रवाळ राहता कामा नये. हे मी 2 बॅचमध्ये करते आहे. हे पाणी थोडं मी कमी करते आणि आता पुन्हा एकदा हे वाटून घेऊया. हे पीठ आपण जवळजवळ 7 ते 8 तास ठेवणार आहोत फर्मेंट व्हायला आणि फर्मेंट झाल्यानंतर याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, कारण हे पीठ आपल्याला बिलकुल आंबट नको आहे. तर आता आपण हे 7 ते 8 तास ठेवणार आहोत फर्मेंट व्हायला. हे अगदी उबदार जागी ठेवा, म्हणजे ते छान फर्मेंट होईल आणि ते फर्मेंट झाल्यानंतर लगेच फ्रीजमध्ये ठेवा, तुम्ही जर वापरणार नसाल लगेच तर, कारण नाहीतर ते आंबेल. आपण पिना कोलाडासाठी हे नारळाचं दूध करून घेणार आहोत. हे दूध तयार झालंय, हे आपण गाळणीने गाळून घेऊया. आपण ही कढई गरम करत ठेवली आहे.
याच्यामध्ये तूप घेते मी. थोडंसं जिरं घातलंय फोडणीला. आणि मग याच्यामध्ये हे पायनॅपल घालते. मी 3 चमचे घातलेत. ही शुगर पूर्ण वितळू द्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ती कमी जास्त करू शकता. पायनॅपलचे तुकडे सुद्धा तुम्ही लहान मोठे करू शकता, जसे आवडत असतील तसे. हे पायनॅपल 7 ते 8 मिनिटांमध्ये शिजून तयार होतं. हे पायनॅपल शिजून अगदी छान सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण हे उतरवूया. हे 5 मिनिटं असंच राहू द्यायचं आहे. आणि मग ह्याच्यात आपण नारळाचं दूध घालणार आहोत. कढईमध्ये अगदी गरम गरम असताना नारळाचं दूध फुटण्याचे चान्सेस असतात. हे तयार झालंय आपलं पिना कोलाडा डीप. ह्याचे पीसेस तुम्ही तुमच्या आवडीने लहान मोठे करू शकता. याचा रंगही छान पिवळसर आलाय. आता आपण करणार आहोत पॅनकेक. हे पिना कोलाडा डीप तयार झालेलं आहे. हे आपण सर्व करणार आहोत आपल्या पायनॅपल पॅनकेक बरोबर. हे पीठ आपलं फुगून जवळजवळ डबल झालं आहे. यातलं आपल्याला जेवढं हवं असेल तेवढं काढून घेऊया. छान फेसाळ फेसाळ झालंय हे. मी हे एवढं काढून घेते आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते. थोडंसं पायनॅपल, अगदी बारीक तुकडे करून घेतलेत मी आणि हे मिक्स करून घेते. मीठ नेहमी नंतरच घाला, म्हणजे मग पीठ आंबत नाही. हे रेडी आहे. आपण आता करूया पॅनकेक. पॅनला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचंय आणि मग याच्यावर अगदी छोटे छोटे पॅनकेक करायचे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे हे लवकर शिजतील. आणि हे मंद गॅसवरच करायचे आहेत, म्हणजे ह्याला छान गोल्डन कलर येतो. हे आपले पॅनकेक वरून छान शिजलेले दिसत आहेत. आणि मागूनही मस्त गोल्डन कलर आलाय.
तुम्ही बघू शकता छान रंग दिसतोय यांचा. अगदी मंद आच ठेवा, हळूहळू यांना शिजू द्या, म्हणजे हा रंग असा सुरेख दिसेल. थोडेसे शेकूया आपण आणि मग हे उतरवूया. हे रेडी झालेत आता. हे सर्व करताना एक छोटीशी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये एक पॅनकेक ठेवा आणि वर पिना कोलाडा डीप घ्या आणि मस्तपैकी थंड किंवा गरम कसंही एन्जॉय करा. खूप मस्त झालंय. सगळ्या डाळींची इतकी सुरेख चव आली आणि त्याच्यामध्ये पायनॅपलची सुद्धा खूप छान चव आली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.